मनसेचे सहायक कामगार आयुक्तांना निवेदन, दुकानावरील पाट्या मराठी भाषेत करण्यात याव्या, अन्यथा आस्थापनेने इंग्रजी नावांना काळे फासण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सहायक कामगार आयुक्त यांना देण्यात आले। या प्रसंगी शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, महिला आघाडीच्या प्राची वाकडे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, केडगाव विभाग अध्यक्ष महेश चव्हाण, सावडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे आदि यावेळी उपस्थित होते। मनपा आयुक्त यांचीही भेट घेत त्यांनी निवेदन दिले। महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर शहर च्या वतीने माननीय कामगार आयुक्त यांना मराठी पाट्यांच्या संदर्भातला जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की सर्व आस्थापनांवर मराठी पाट्या या लागल्या गेल्या पाहिजेत, तर आज आम्ही कामगार आयुक्तांची भेट घेऊन त्यांना रितसर कायदेशीर मार्गाने निवेदन दिलेलं आहे की येत्या 8 दिवसात सर्व आस्थापनांवर दुकानांवर मराठी भाषेत पाट्या ह्या लागल्या गेल्या पाहिजेत। तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की येत्या 8 दिवसात आम्ही 100% त्या कामासाठी प्रयत्न करू व सर्व दुकानांवर व आस्थापनांवर मराठी पाट्या तिथून पुढं लागल्या जातील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे। तरी आम्ही परत एकदा त्यांना विनंती करतो की आम्ही जे सनदशीर मार्गाने आलेलो आहोत, हात जोडून जी विनंती करतो आहे त्याप्रमाणे त्यांनी कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा 8 दिवसानंतर आम्हाला खळखट्याशिवाय दुसरा मार्ग राहणार नाही, आणि जर आम्ही तो मार्ग अवलंबवला तर त्याला सर्वस्वी हे अधिकारी व हे प्रशासन जबाबदार राहील। जय हिंद, जय महाराष्ट्र। अरे एवढ्या वेळेपासून काय लिहितोयस? अगं सारे प्रोडक्ट्स जे मी सॅमसंग फॅबग्राफ फेस्ट मधून विकत घेईन। एवढी मोठी लिस्ट? जर ऑफर्स इतके सारे आहेत तर लिस्ट पण मोठी असणारच ना। या फेस्टिव्ह सीझन मध्ये मिळवा अप टू 27.5% कॅशबॅक, फ्री गॅलेक्सी S23 अल्ट्रा सिलेक्टेड टीव्हीज वर स्पेशल बेनिफिट्स 21,000 पर्यंत, फ्री प्रोडक्ट इन्शुरन्स आणि खूप काही। व्हिजिट करा सॅमसंग स्मार्ट प्लाझा, राम एजन्सी, मार्केट यार्ड, नवी पेठ, सावेडी, अहमदनगर, आणि मिळवा अमेझिंग फॅब ग्रॅब फेस्ट ऑफर्स। अटी लागू।